वेलकम टू खारू ताई चॅनल. ह्या व्हिडिओमध्ये आपण डिफरन्स बिटवीन बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी बघणार आहोत आणि त्यानंतर एक छोटंसं अकाउंटन्सीचं डेफिनेशन आहे ते पण आपण घेणार आहोत. तर चला मग बघूया आपण डिफरन्स बिटवीन बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी. फर्स्ट पॉइंट, मीनिंग. बुक कीपिंगमध्ये रेकॉर्डिंग आणि क्लासिफाईंग होतं ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन्स. सो रेकॉर्डिंग अँड क्लासिफाईंग. आणि अकाउंटन्सीमध्ये रेकॉर्डिंग क्लासिफाईंग बरोबर समरायझिंग, ॲनालायझिंग अँड इंटरप्रेटिंग ऑफ फायनान्शियल डेटा पण होतं. सो बेसिकली बुक कीपिंग इज जस्ट बेसिक स्टेप, रेकॉर्डिंग अँड क्लासिफाईंग. फायनान्शियल डेटा अकाउंटन्सीमध्ये with recording and classifying, it also includes summarizing, analyzing and interpreting the financial data. Stages of accountancy. Bookkeeping is the primary stage in accountancy. Bookkeeping is the primary stage and accountancy is a secondary stage. Accountancy is the secondary स्टेज ऑफ अकाउंटिंग. आणि प्रायमरी स्टेजमध्ये आपल्याला बोलता येईल की इट्स द बेस. बुक कीपिंग इज द बेस ऑफ अकाउंटिंग. आणि अकाउंटन्सी म्हणता येईल की आफ्टर बेसिक बुक कीपिंग त्याच्यानंतर आपल्याला येतं ॲनालिसिस ऑफ डेटा आणि इंटरप्रिटेशन ऑफ फायनान्शियल डेटा. ॲनालिसिस आणि इंटरप्रिटेशन. म्हणजे दिस इन्क्लूड्स, अकाउंटन्सी इन्क्लूड्स बुक कीपिंग अपार्ट फ्रॉम द प्रायमरी स्टेज. म्हणजे प्रायमरी स्टेज पण अकाउंटन्सी आहे, प्लस ॲनालिसिस प्लस इंटरप्रिटेशन. दिस हे सगळं मिळून अकाउंटन्सी आहे. बुक कीपिंगमध्ये फक्त बेसिक अकाउंटिंग येतं. पहिले जे स्टेप्स आहेत रेकॉर्डिंग, क्लासिफाईंग, हे फक्त बुक कीपिंगमध्ये येतं. आणि सेकंडरीमध्ये रेकॉर्डिंग, क्लासिफाईंग पकडून अजून ॲनालिसिस, इंटरप्रिटेशन, समरायझिंग हे सगळं अकाउंटन्सीमध्ये येतं. ते झालं स्टेजेस. थर्ड पॉईंट आहे ऑब्जेक्टिव्स. द ऑब्जेक्टिव्ह of bookkeeping is to keep the records of all financial transactions in proper and systematic manner. म्हणजे आपला जो आधीपासून मेन पॉईंट बुक कीपिंगचा काय आहे तर वी हॅव टू मेंटेन रेकॉर्ड्स ऑफ ऑल फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स. आणि कसं तर इन प्रॉपर अँड सिस्टमॅटिक मॅनर. हे झालं बुक कीपिंग. आत्तापर्यंत आपण किती वेळा तरी बुक कीपिंगचे डेफिनेशन बघितले, हे तेच परत म्हणजे रिपीट होते. प्रॉपर इन सिस्टमॅटिक मॅनर, रेकॉर्ड ऑफ ऑल फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स. मग अकाउंटन्सी म्हणजे काय? अकाउंटन्सी म्हणजे इट इन्क्लूड्स बुक कीपिंग. जे बुक कीपिंगमध्ये आहे, रेकॉर्डिंग आहे, क्लासिफिकेशन आहे, ते तर आलंच अकाउंटन्सीमध्ये. प्लस प्रिपरेशन ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट्स पण त्यात आलं. फायनान्शियल स्टेटमेंट्स, आणि एकदा फायनान्शियल स्टेटमेंट्स बनलं तर रिक्वायर्ड जी इन्फॉर्मेशन असते ती आपल्याला इन्स्टिट्यूट्सला वगैरे सबमिट करायची असते. गव्हर्नमेंटला सांगितले तिथे सबमिट, MCAला वगैरे सबमिट करायची असते. फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजे काय? प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, बॅलन्स शीट, नोट्स टू अकाउंट आणि अजून काय लिगल रिक्वायरमेंट असेल तर ते त्यात येईल. आणि कम्युनिकेट करतो आपण मग ते ऑथॉरिटीजला. तर बेसिकली ऑब्जेक्टिव्स काय बुक कीपिंगमध्ये? टू रेकॉर्ड, एक बेसिक रेकॉर्ड मेंटेन करण्याचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि अकाउंटन्सीमध्ये काय? प्रॉपर सगळं पूर्ण फायनान्शियल स्टेटमेंट बनवायचं आणि ते ऑथॉरिटीजला पुढची स्टेज पण त्याच्यात आली आणि ते ऑथॉरिटीजला कम्युनिकेट पण करायचं आहे. हे झालं थर्ड पॉईंट, ऑब्जेक्टिव्स. फोर्थ पॉईंट इज रेस्पॉन्सिबिलिटी. रेस्पॉन्सिबिलिटी जनरली एक कुठल्याही एंटिटीमध्ये म्हणजे समजा खूप मोठी एंटिटी आहे तरी त्याच्यात असे हायरकी असू शकतात अकाउंटंटचे. हेड, सिनियर मॅनेजर, असिस्टंट मॅनेजर, हेड अकाउंटंट, एक्झिक्युटिव्ह, ट्रेनी, ज्युनियर अकाउंटंट. किंवा छोटी एंटिटी असेल तर सरळ एक हेड आणि एक ट्रेनी असं काहीतरी असू शकतं. तर जनरली ज्युनियर स्टाफ जो आहे तो बुक कीपिंग करतो. जो बेसिक डेटा एंट्री असतो, बेसिक जर्नल एंट्रीज आणि क्लासिफिकेशन करायचं असतं ते
ज्युनियर स्टाफ करतो आणि जे त्याच्या बेसिसवरती जे समराईज करून आपल्याला जे प्रॉफिट अँड लॉस अँड बॅलन्स शीट बनवायचं असतं ते आपला सिनियर स्टाफ अकाउंट करतो. तो अकाउंटन्सी सगळं जे काय आहे ते सिनियर स्टाफ बघतो. तर हा झाला रिस्पॉन्सिबिलिटी, 4th पॉईंट. 5th पॉईंट आहे आउटकम्स. आउटकम बुक किपिंग जे करतात, ज्युनियर अकाउंटंट्स जे बुक किपिंग करतात त्याप्रमाणे ते जर्नल आणि लेजर प्रिपेअर करतात आणि त्याच्या बेसिसवरती सिनियर अकाउंटंट्स प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट प्रिपेअर करतात. जनरली प्रोसेस आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण बघितलं की आधी जर्नल बनतं, त्याच्या बेसिसवर लेजर बनतं, त्याच्या बेसिसवरती ट्रायल बॅलन्समध्ये समराईज होतात, त्या बेसिसवरती प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट बनतं. जर्नल एंट्रीचं रफ आयडिया दिलं तर असा फॉर्मॅट असतो ज्याच्यामध्ये डेबिट, क्रेडिट आणि डेट वाईज आजच्या तारखेला काय झालं, 1 तारखेला काय झालं, 2 तारखेला काय झालं आणि त्याच्यात एक अकाउंट डेबिट केला जातो, काही अकाउंट क्रेडिट केले जातात, मग ती डेबिट आणि क्रेडिट अमाऊंट टॅली होते डबल एंट्री सिस्टममध्ये. हे झालं म्हणजे समजा एखादा परचेस झालं तर परचेस अकाउंट डेबिट, तर कुणाकडून घेतलं, मिस्टर एक्स कोण असेल, तर हे झालं एक ट्रान्झॅक्शन असं आपण रेकॉर्ड करतो डेट वाईज. आणि मग हे ट्रान्झॅक्शन आपण समजा आता मिस्टर एक्स जो कोण आहे त्याच्याकडून मग आपण गुड्स घेतले तर त्याला आपण त्याच्याकडून आपल्याला काहीतरी मिळालं, त्याच्याकडून गुड्स घेतले तर ती अमाऊंट आपण इथे लिहू, म्हणजे परचेस केले आणि त्याला मग आपण पेमेंट केलं तर त्याला आपण बँकने किंवा कॅशने काय पेमेंट केलं तर ती आपण इथे लिहू. तर हे झालं लेजर क्लासिफिकेशन. मिस्टर एक्सच्या अकाउंटमध्ये त्याच्याकडून काय काय घेतलं हे डिटेल्स आपल्याला एखाद्या लेजरमधून मिळणार. मग असे कुठल्याही रिलेटेड ॲसेट, लायबिलिटीज किंवा एक्सपेन्स वगैरे आहे त्याचे प्रत्येकाचं असं अकाउंट बनतं. म्हणजे जर्नल एंट्रीमध्ये डेट वाईज, ट्रान्झॅक्शन वाईज आपण ईच एंट्री पास करतो, त्या बेसिसवरती आपण लेजर अकाउंट क्रिएट करतो ज्याच्यामध्ये क्लासिफिकेशन होतं. त्या बेसिसवरती आता जी काय समरी टोटलिंग होते, शेवटी समरी बॅलन्स राहते, त्या बेसिसवरती आपण इथे समराईज करतो सगळ्याची टोटल. म्हणजे आता मिस्टर एक्सची शेवटी त्यांना किती पेमेंट करायचं आहे, 100 रुपीज पे करायचं आहे, असं वायचं किती पेमेंट करायचं आहे, 200 पेमेंट करायचं आहे, असं आपलं. मग झेडचं काय, ह्याचं रिसिवेबल आहे, 300 रिसिवेबल आहे, असं आपले असेट्स, लायबिलिटीज असू शकतात. ह्याला झालं आपला ट्रायल बॅलन्स. म्हणजे ह्याच्यात तुम्हाला सगळे टोटल्स दिसणार, समरीज दिसणार. आपण काय बोलतो, जर्नल एंट्रीमध्ये बेसिक रेकॉर्डिंग होतं, लेजरमध्ये आपलं क्लासिफिकेशन होतं. आपण क्लासिफाय करतो की आले, येणं आहे, देणं आहे, ॲसेट आहे, लायबिलिटी आहे, इन्कम आहे, एक्सपेन्स आहे, त्याची टोटलिंग समरायझिंग टोटलिंग ट्रायल बॅलन्समध्ये करतो. आणि ह्या ट्रायल बॅलन्सच्या बेसिसवरती मग आपलं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट बनतं. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये इन्कम्स, एक्सपेन्सेस आणि प्रॉफिट वगैरे काय असेल तर प्रॉफिट्स आणि लॉसेस जे काय असेल त्या बेसिसवर मग आपला जे काय टोटल होईल त्या बेसिसवरती प्रॉफिट झाला का लॉस झाला आपल्याला कळू शकतं. आणि बॅलन्स शीटमध्ये आपले किती ॲसेट्स आहेत, किती कॅपिटल आपण इंट्रोड्यूस केलं, किती लायबिलिटीज आहेत, किती इन्व्हेस्टमेंट्स आहेत आणि किती करंट ॲसेट्स आहेत. करंट ॲसेट्स म्हणजे लिक्विड ॲसेट्स असतात, म्हणजे बँक, कॅश वगैरे, ते पण आपल्याला ह्याच्यातून कळतं. मग हे सगळे डिटेल्स जे ह्याच्यात बेसिकली ॲसेट्स अँड लायबिलिटीज असतात बॅलन्स शीटमध्ये. P&Lमध्ये एक्सपेन्स आणि इन्कम असतात. म्हणजे आपण अकाउंटिंग प्रोसेस बघितला तर सुरुवातीला जर्नलमध्ये रेकॉर्ड करतो, लेजरमध्ये क्लासिफाय करतात, भरपूर ट्रान्झॅक्शन्स असतात, हे करतो आपला ज्युनियर स्टाफ. आणि ह्याच्यानंतर मग प्रोसेस म्हणजे ह्याच्यानंतर मग जरा डोकं लावावं लागतं सगळं हे करायला. ते मग ट्रायल बॅलन्समध्ये समराईज करा, प्रॉपर P&L अकाउंट बॅलन्स शीट बनवा. ह्याच्यानंतरसुद्धा
लॉप्रमाणे काही कंप्लायन्सेस असतात, नोट्स टू अकाउंट्स असतं, रिक्वायरमेंट असतात, डेटा कसा प्रेझेंट करायचा वगैरे. तर ते सगळं फॉलो करून सिनियर अकाउंटंट्स, एक्सपर्ट्स वगैरे ह्यांच्या थ्रू आपण बाकीचे पुढचे कंप्लायन्सेस म्हणजे रेकॉर्ड्स बनवतो. तर हे झालं बेसिकली आउटकम्स. बुक किपिंगमध्ये आपल्याला जर्नल आणि लेजर हा आउटकम येईल बुक किपिंगमध्ये, आणि अकाउंटन्सीमध्ये जो सिनियर स्टाफ करतो तो आपल्याला विच इन्क्लूड्स, म्हणजे ऑब्व्हियसली ते ज्युनियर स्टाफचं पण काम बघणारच ना, त्यांनी बरोबर केलं आहे का, काय करेक्शन्स असेल तर त्यांना सांगणार हे चुकते, म्हणजे सिनियर असल्यामुळे त्यांना कळतं ना कुठे काय आहे, ते त्यांना गाईड करणार ज्युनियर्सला. म्हणजे असं नाही की आम्ही ज्युनियरचं काम बघणार नाही, म्हणजे म्हणून दॅट इज अकाउंटन्सी इन्क्लूड्स बुक किपिंग. सगळं ट्रान्झॅक्शन्स सिनियर नाही करतील, पण एखाद दुसरं जे मिसिंग आहे, काय आहे, करेक्शन्स आहेत ते करणारच ना असं. ओके, सो दिस पॉईंट इज आउटकम. सिक्स्थ पॉईंट आहे पिरियड. बुक किपिंगमध्ये जसं ज्युनियर अकाउंटंट डे टू डे बेसिक अकाउंटिंग असतं, ते डे टू डे होतं. रोजच्या रोजचं डेट वाईज जर्नल एंट्री होते, रोजचं रोज क्लासिफिकेशन होतं. तर हे होतं आपलं डे टू डे. आणि अकाउंटन्सी एंटायर इयर होतं. म्हणजे एंटायर इयर म्हणजे असं नाही की ॲट द एंड ऑफ द इयर क्वार्टरली रिव्ह्यूज असतात, स्टेटमेंट्स बनवायचे असतात, मंथली काही रिव्ह्यूज असतात. रोजचं रोज हे जे बुक किपिंग करतात ज्युनियर अकाउंटंट, ते पण त्यांना करेक्ट म्हणजे चेक ठेवावे लागतात, कंट्रोल्स ठेवावे लागतात. तर अकाउंटन्सी हे थ्रूआउट द इयर होत असतं. हा झाला सिक्स्थ पॉईंट पिरियड. आता आपण 7th आणि 9th पॉईंट हे एकत्र स्टडी करूया. ॲनालिसिस आणि स्किल रिक्वायर्ड. ॲनालिसिसमध्ये बुक किपिंगमध्ये प्रोसेस सिम्पल असतो. द प्रोसेस ऑफ बुक किपिंग डज नॉट रिक्वायर एनी ॲनालिसिस. आणि अकाउंटन्सीमध्ये कसं जसं एकदम एंडपर्यंतचे कॉम्प्लेक्स टास्क असतात, म्हणजे जसं काय PNL म्हणजे फायनल अकाउंट्स आपण बनवतो, PNL अकाउंट, बॅलन्स शीट. त्यासाठी आपल्याला एक्सपर्ट नॉलेज लागतं, म्हणजे सगळं ॲसेट, डेप्रिसिएशन, रेशिओज, रिपोर्टिंग रिक्वायरमेंट्स हे सगळं माहीत पाहिजे असं. भरपूर कॉम्प्लेक्सिटीज असतात त्याच्यामध्ये, लॉज, स्टँडर्ड सगळं माहीत पाहिलं असतं. तर तिथे स्किल्स रिक्वायर्ड आहेत. म्हणजे तिथे accountant uses bookkeeping information to analyze and interpret the data and then compile it into reports. हे सगळं म्हणजे त्याला रिपोर्ट्स बनवण्यासाठी सगळं कंपाईल करावं लागतं, ॲनालाइज, इंटरप्रेट करून. मग त्यासाठी ऑब्व्हियसली जर जो ज्युनियर अकाउंटंट असतो, न्यूबी असतो, त्याला सिम्पल बुक किपिंग करायचं असतं आणि त्यासाठी त्याला ॲनालिटिकल स्किल्सची काही गरज नाही आहे. म्हणजे असेल तर उत्तम, पण त्या रिक्वायरमेंट नाही आहे बुक किपिंगमध्ये तेवढी. पण अकाउंटन्सीमध्ये जसं फायनल अकाउंट्स होतात, PNL अकाउंट, बॅलन्स शीट बनवतो, त्याच्यात रिपोर्टिंग असतात, त्यासाठी त्याला ॲनालिटिकल स्किल्स रिक्वायर्ड आहेत. म्हणून हे 2 पॉईंट्स मी एकत्र घेतलं. 7th आणि 9th पॉईंट जो आहे ॲनालिसिस बुक किपिंगमध्ये नॉट रिक्वायर्ड आणि अकाउंटन्सीमध्ये इट इज रिक्वायर्ड टू analyze and interpret the data and then compile it into reports. त्यासाठी ॲनालिसिस म्हणजे रिक्वायर्ड आहे अकाउंटन्सीमध्ये. आणि ऑब्व्हियसली जर ॲनालिसिस रिक्वायर्ड आहे तर ॲनालिटिकल स्किल रिक्वायर्ड आहे की नाही, ज्युनियर बुक किपिंगसाठी नाही आणि अकाउंटन्सीसाठी हो पाहिजे. ओके, तर हा झाला 7th and 9th पॉईंट, ॲनालिसिस अँड स्किल रिक्वायर्ड. आणि हा 8th पॉईंट आहे डिसिजन मेकिंग. त्याच्यामध्ये मॅनेजमेंट कॅनॉट टेक अ डिसिजन बेस्ड ऑन द डेटा प्रोव्हाइडेड बाय बुक किपिंग. म्हणजे डेटा कसा बिट्स अँड पीसेसमध्ये असतो, समराईज नसतो, त्यामुळे त्या बेसिसवरती मॅनेजमेंट काय डिसिजन घेऊ शकत नाही, डिसिजन मेकिंग पॉसिबल नाही आहे. पण अकाउंटन्सीमध्ये डेटा चांगला समराईज केला असतो, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बनवलेलं असतं, बॅलन्स शीट, म्हणजे तर एक ओव्हरव्ह्यू मिळतो की बिझनेस कसा काय चालला आहे
काय काय चाललं आहे, त्यामुळे एक इन्फॉर्म्ड डिसिजन किंवा एखादा महत्त्वाचा डिसिजन, क्रिटिकल डिसिजन घेऊ शकतो. का तर ओव्हरव्ह्यू आहे, सगळा डेटा आहे, समराईज डेटा आहे, त्या बेसिसवरती डिसिजन्स घेता येऊ शकतं. तर हा झाला शेवटचा पॉईंट. तर आता आपण समराईज करूया. So to summarize the differences between bookkeeping and accountancy, first point, meaning. Bookkeeping is concerned with recording and classifying the business transactions, and accountancy is related to it is related with recording, classifying, summarizing, analyzing and interpreting financial data. Second point, stages. Bookkeeping is the primary stage and accountancy is the secondary stage. Bookkeeping, it is the base for accounting, and accountancy, it includes primary stage, and in secondary stage you can consider analysis and interpretation of data. Then in objectives, you can say the objective of bookkeeping is to keep the records of all financial transactions in proper and systematic manner, and in accountancy your main goal is to prepare financial statements and further communicate the information to the relevant authorities. Then responsibility. Bookkeeping is the responsibility of junior staff. Junior staff is responsible for keeping the records, while senior staff is responsible for keeping accounts. Outcomes in bookkeeping, bookkeeping basically results in journal, ledger, and in accounts the results of accountancy is trial balance is actually a middle process. It might go to junior staff or senior staff, but the main process is P&L and balance sheet. The results of accountancy is profit and loss and balance sheet. For exam purpose, you can ignore trial balance. Then period. Bookkeeping gives day-to-day details, and accountancy, it gives details of the entire year. 7th and 9th point together. 7th, analysis. The process of bookkeeping does not require any analysis, and in accountant uses bookkeeping information to analyze and interpret the data and then compile it into reports. So in accountancy, analysis is done. So for skills required, as analysis is not required in bookkeeping, no analytical skills is required, and in accountancy analysis is done, so it requires analytical skills. And the 8th point is decision making. Management cannot take a decision based on data provided by bookkeeping because the data is not summarized, and in accountancy, depending on the data provided by the accountants, the management can take critical business decisions. So hope this summarizes the difference between bookkeeping and accountancy. Now we go to the definition of accountancy. बुककीपिंग आणि अकाउंटन्सीचं डेफिनेशन बघितल्यानंतर खालती एक अकाउंटन्सीचं छोटं डेफिनेशन आहे, ते पण बघून घेऊया. बुककीपिंग इज अ पार्ट ऑफ अकाउंटिंग. इट इज द प्रायमरी स्टेज इन अकाउंटिंग. इट इज द प्रोसेस ऑफ रेकॉर्डिंग ट्रान्झॅक्शन्स इन द बुक्स ऑफ अकाउंट. हे आपण परत परत बघितलं की इट इज द प्रोसेस ऑफ रेकॉर्डिंग ट्रान्झॅक्शन्स इन द बुक्स ऑफ अकाउंट. म्हणजे काय, अकाउंटन्सीमध्ये बुककीपिंग आलंच. अकाउंटन्सी इज द प्रॅक्टिस ऑफ रेकॉर्डिंग, classifying and reporting of business transactions for a business. आता accounting principles म्हणजे काय? Accounting principles are the basic norms and assumptions developed and established as the basis for accounting system. These principles are adopted by the accountants universally.
म्हणजे जे काय आपण रूल्स फॉलो करतो हे काय एका दिवसात बनले नाही. ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम ते डेव्हलप होत गेले आहेत, एस्टॅब्लिश होत गेले आणि ते एक स्टँडर्ड झालं आहे, इंडस्ट्री स्टँडर्ड झालं आहे आणि ऑल ओव्हर द वर्ल्ड ते एक सेट प्रिन्सिपलसारखे आपण हे अकाउंटिंग करतो. सगळीकडे अकाउंटिंग सेम आहे. डेबिट क्रेडिट जे काही रूल्स आपण पुढे जाऊन शिकणार आहोत ते सेम आहे. डेफिनेशन्स. अकाउंटन्सी. अकाउंटन्सी रेफर्स टू द एंटायर बॉडी ऑफ द थिअरी अँड प्रोसेस ऑफ अकाउंटिंग. हे कोलरने डिफाईन केलं आहे. मग ह्याच्यामध्ये इट्स थिअरी अँड प्रोसेस ऑफ अकाउंटिंग. व्हॉट इज अकाउंटन्सी? इट इज द एंटायर बॉडी ऑफ द थिअरी अँड प्रोसेस ऑफ अकाउंटन्सी. आणि अजून एका पर्सनने केलं, रॉबर्ट अँथनी, प्रोफेसर रॉबर्ट अँथनी हॅज डिफाईन्ड अकाउंटिंग ॲज नियरली एव्हरी बिझनेस एंटरप्राइज हॅज अन अकाउंटिंग सिस्टम. प्रत्येक बिझनेस एंटरप्राइजला अकाउंटिंग सिस्टम असतेच. इट इज अ मीन्स ऑफ कलेक्टिंग, समरायझिंग, एनालायझिंग अँड रिपोर्टिंग इन मॉनिटरी टर्म्स इन्फॉर्मेशन अबाउट द बिझनेस ट्रान्झॅक्शन्स. जे काय बिझनेस ट्रान्झॅक्शन इन्फॉर्मेशन आहे जे रुपीजमध्ये, पैशामध्ये मांडता येतात इन मॉनिटरी टर्म्स, त्याचं आपण कलेक्शन, समरायझिंग, ॲनालायझिंग अँड रिपोर्टिंग करतो. कलेक्टिंग, समरायझिंग, ॲनालायझिंग अँड रिपोर्टिंग करतो. तर हा एक छोटा डेफिनेशन होता, डिफरन्सेसच्या खालती आहे. तर ह्याच्याने आपण हा व्हिडिओ इथेच संपूया. तुम्हाला काय क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये पण विचारू शकता किंवा आपला टेलिग्रामचा चॅनल आहे तो पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता, म्हणजे जॉईन करू शकता. तिथेही तुम्ही तुमचे क्वेश्चन्स टाकू शकता. तिथे तुम्हाला हवे असेल तर ह्याचे PDF नोट्स पण शेअर केले जातील ऑन डिमांड. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, पुढचा पार्ट घेऊन. तोपर्यंत ह्या खारू ताईचा राम राम.